श्री स्वामी समर्थ भक्तांनो नमस्कार स्वामी भक्तांनो आज आपण श्री स्वामींचा असा चमत्कारिक मंत्र ऐकणार आहे की तो मंत्र ऐकता तुमच्या सर्व अडचणींचा दुरावा होणार आहे तर स्वामी भक्तांनो आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा स्वामी भक्तांनो कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण असं काही सांगितलं आहे की काय तुम्हाला माहिती आहे जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा स्वामी नक्की कुठे असता अनेकदा आपण म्हणतो स्वामी तुम्ही माझ्या एकत्र का नाही पण आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये मिळणार आहे स्वामी प्रकट होण्याची ही अद्भुत कथा आणि त्यांनी आपल्या भक्तांना दिलेला तो एक सर्वात मोठा मंत्र जो तुमचे आयुष्य बदलू शकतो जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा अठराशे छप्पनच्या काळात चैत्र शुद्ध तिथेला स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट मध्ये प्रकट झाले पण त्याआधी ते कोठे होते चंचल भारती नावाने ते हिमालयात फिरले पुढे ते मंगवड्यात आले आणि शेवटी अक्कलकोट मध्ये स्थिरावले स्वामी हे केवळ एक संत नव्हे तर साक्षात परब्रह्म होते एकदा एका भक्ताने विचारले महाराज तुम्ही कोण तेव्हा स्वामींनी गर्जना केली होती आम्ही मूळ पुरुष आहोत त्यांच्या आयुष्यातील एक अशी घटना आहे जी आजही भक्तांच्या अंगावरे शहरांते अनेकांना वाटते श्री स्वामी समर्थ फक्त फोटोमध्ये आहेत पण स्वामी आज आहेत ते म्हणतात भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे केवळ शब्द नाहीत तर ते वचन आहे पण हे वचन कोणासाठी लागू होते जो श्रद्धेने आणि सबुरीने वागतो त्याच्यासाठी स्वामी धावून येतात आता आपण त्या सर्वात महत्वाच्या मुद्द्याकडे बोलूया जो म्हणजे स्वामींनी जाता जाता आपल्याला भक्तांना सांगितला होता स्वामींनी सांगितले होते आम्ही गेलो असे मानू नका आम्ही देहाने गेलो तरी आत्म्याने तुमच्या सोबतच आहोत तर तुम्हाला स्वामींचा अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आपल्या स्वामी भक्तासोबत नक्की शेअर करा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त आणि भक्तांनो महत्वाचं म्हणजे तुमची सर्व अडकलेली कामे आता पूर्ण होतील तुम्ही जर कर्जाच्या विळख्यात अडकलं असेल तर कर्ज कमी होईल तुम्ही जर सकाळी उठताच हा मंत्र ऐकला तर तुमचा संपूर्ण दिवस चमत्काराने भरलेला असेल आज जर तुम्ही हा मंत्र ऐकणार आहात तो कोणताही प्रयोग नसून ही एक साधना आहे ही साधना तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुखसमृद्धी देईल हातात पैसे दे येतील तुम्ही हा मंत्र अर्धवट सोडण्याची चूक कधीच करू नका कारण जो भक्त हा मंत्र शेवटपर्यंत पाहतो त्याला नक्कीच चमत्कार दिसतो चला तर भक्तांना मग आपल्या याच्या मंत्राला सुरुवात करूयात ओम श्री गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थ नव चैतन्य शक्ती प्रदाताय नम ओम श्री गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थ नव चैतन्य शक्ती प्रदाताय नम ॐ श्री स्वामी समर्थ शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री स्वामी समर्थ शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री स्वामी समर्थ शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेयस्वामी समर्थ नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थ नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेयस्वामी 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 समर्थ नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेयस्वामी समर्थ नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेयस्वामी समर्थ नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेयस्वामी समर्थ नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री स्वामी समर्थ शक्ति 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 नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थ शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री स्वामी समर्थ शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री स्वामी समर्थ नव चैतन्य शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थ नव चैतन्य शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री स्वामी समर्थ नव चैतन्य शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री स्वामी समर्थ शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थ शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री स्वामी समर्थ शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री स्वामी समर्थ नव चैतन्य शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थ नव चैतन्य शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री स्वामी समर्थ नव चैतन्य शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ स्वामी समर्थ नव चैतन्य शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थ नव चैतन्य शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री स्वामी समर्थ नव चैतन्य शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेयस्वामी समर्थ नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेयस्वामी समर्थ नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेयस्वामी समर्थ नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेयस्वामी समर्थ नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेयस्वामी समर्थ नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेयस्वामी समर्थ नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री स्वामी समर्थ नव चैतन्य शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री स्वामी समर्थ नव चैतन्य शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री स्वामी समर्थ नव चैतन्य शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः ॐ श्री स्वामी समर्थ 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 शक्ति नवचैतन्यशक्तिप्रदाताय नमः